आज आपण रताळ्याची खीर बनवणार आहोत, महाशिवरात्री स्पेशल। आज आपण अशी खीर बनवणार आहोत जी तुम्ही कधी खाल्ली आहे किंवा नाही मला माहित नाही, पण आज आपण रताळ्यापासून एकदम स्वादिष्ट अशी खीर बनवणार आहोत। रताळ्याचे काप वगैरे आपण बऱ्याच वेळा करून खातो। रताळ्याचा चाट पण छान होतो, तो पण आपण बनवून बघूया। आज आपण खीर बनवून बघणार आहोत। महाशिवरात्रीसाठी खीर बनवून बघायची आहे, खायची पण आहे बनवून। इथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही कुकरमध्ये जरी लावले तरी चालतील। कुकरमध्ये शिट्टी देऊन शिजवून घ्यायचे आहेत। इथे मी पाणी घेतलेलं आहे, इडलीच्या भांड्यात थोडा लिंब टाकला आहे आणि याच्यामध्ये मी वाफवून घेते 15 मिनिटं। त्यांना पाण्यात शिजवले तरी चालतील। आता आपण यांना वाफवून घेऊया। गॅस पेटवते आहे मी। हे शिजल्यानंतर आपण यांना बघूया। इथे 15-20 मिनिटं झालेले आहेत, आपण हे उघडून बघूया शिजले का बघूया आपण। बघा छान शिजून गेलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूया आणि याला थंड होऊ द्यायचं आहे। थंड झाल्यानंतर याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे। आपण यामध्ये काढून घेऊया। हे थंड झालेले आहेत थोडे, आपण याची साल काढून घेऊया। आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। इथे आपण याचा गर तयार करून घेतलेला आहे। वाटताना मी यामध्ये थोडं दूध टाकलेलं आहे। 1 कप दूध मला लागलेलं आहे त्यामध्ये। आता हा आपण एका भांड्यात काढून घेऊया। यामध्ये अगदी थोडं पाणी टाकूया, म्हणजे दूध खाली लागणार नाही आपलं। साईसकट दूध घेते आहे मी। 2 कप दूध मी इथे टाकलेलं आहे। अजून 1 कप दूध मी टाकते आहे। 3 कप दूध टाकते आहे। त्याला आपण उकळून घेऊया छान। दूध थोडं आटवून घ्यायचं आहे आपल्याला। आपण 10 मिनिटं हे दूध उकळून घेतलेलं आहे। त्यामध्ये आता आपण हा गर टाकायचा आहे आणि हो, रताळ्याचा जो गर आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत दुधामध्ये, तो थोडा थोडा करून टाकायचा आहे।
तुम्हाला जर खीरची कन्सिस्टन्सी पातळ आवडत असेल तर तशी बनवायची आहे, पण तेवढा गर हा आपल्याला लागून जातो. आपण अजून थोडा टाकूया. आपली खीर उकळते आहे. आपल्याला गर अजून टाकावा लागणार आहे. त्यामध्ये आपण अजून गर टाकूया. तुम्हाला जास्त घट्ट खीर आवडत असेल तर रताळ्याचा गर हा थोडा जास्त टाकायचा आहे. कन्सिस्टन्सी ही तुमच्या आवडीनुसार ठेवायची आहे खीरची. आता याला आपण उकळू देऊया. छान घट्ट होईपर्यंत उकळायची आहे थोडी. आपण स्पॅच्युलाने काढूया साईडचं. आपल्याला यामध्ये अजून साखर टाकायची आहे. साखर नंतर घालायची आहे. त्यामध्ये राहिलेला गर पण मी यामध्ये टाकून देते आहे. आता तेवढा गर आपल्याला लागून गेलेला आहे. हा 2 कप गर होता जवळपास आणि आपण 3 कप दूध यूज केलेला आहे. तुमच्याकडे केशर असेल तर टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि रताळ्याला जर केस असतील, धागे असतील रताळ्यामध्ये, तर गर हा चाळणीने चाळून घ्यायचा आहे आणि मग खीरसाठी यूज करायचा आहे. आता यामध्ये धागे नव्हते अजिबात. हे रताळे जरा बघून आणलेले होते. अगदी प्लेन असल्यामुळे मी तो चाळलेला नाही आहे. तुमच्या रताळ्यांना जर धागे असतील तर गर हा चाळून घ्यायचा आहे चाळणीने छान आणि मग खीरमध्ये टाकायचा आहे. आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकूया आधी. बघा छान झालेली आहे घट्ट. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे.
टाकण्याच्या आधी आपले रताळे किती गोड आहेत ते चेक करायचं आहे आणि मग साखर टाकायची आहे. मी इथे ही 2च चमचे साखर घालणार आहे. हा 20 ml चा चमचा आहे माझा. जवळून दाखवते बघा. मी 40 ml साखर त्यामध्ये घातलेली आहे. बघा खीर किती छान घट्ट झालेली आहे आपली. आता यामध्ये आपण थोडे ड्रायफ्रुट्स टाकूया. खीर आपण 5 मिनिटं खाली घेऊया. ड्रायफ्रुट्स रोस्ट करून टाकू आपण त्यामध्ये. मी इथे कढई ठेवते गॅसवर. गॅस पेटवून घ्यायचा आहे. थोडंसं तूप घालूया. साजूक तूप घालायचं आहे. 1 चमचा तूप मी टाकलेला आहे यामध्ये. आता यामध्ये थोडा पिस्ता घालूया, थोडे काजू घालूया आणि थोडे बदाम घालूया आणि हे आपण वरून गार्निशसाठी ठेवूया. हे थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे छान रोस्ट झालेले आहेत. गॅस बंद करते आहे मी. आता आपण खीरमध्ये टाकून घेऊया. बघा किती घट्ट खीर झालेली आहे छान. आता यामध्ये हे टाकून द्यायचे आहेत आपल्याला. आणि छान चाळून द्यायचं आहे. आता आपण याला थोडी अजून उकळून घेऊया. खीर आपली तयार झालेली आहे. हे आता बाउलमध्ये आपण सर्व करून घेऊया. बघा किती छान घट्ट खीर झालेली आहे. मस्त रेसिपी जरूर ट्राय करायची आहे. आवडली तर लाईक करायची आहे, जास्तीत जास्त शेअर करायची आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खीर अतिशय टेस्टी लागते. रेसिपी जरूर ट्राय करा. तुम्ही खा आणि सगळ्यांना खाऊ घालायचे आहे. वरूनही आपण थोडे ड्रायफ्रुट्स टाकूया. थोडा पिस्ता टाकूया. अगदी पौष्टिक अशी खीर आपली तयार झालेली आहे. थोडे टरबूजच्या बिया टाकते आहे.
वॉटरमेलन सीड्स. खीर अगदी बनवून तयार आहे. एन्जॉय करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जरूर बनवा. तुम्ही खा, सर्वांना खाऊ घाला. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. अशाच एका नवीन रेसिपी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. टेक केअर टू ऑल.